नमस्कार गावकर मंडळी. अरे अरे अहो मास्क लावा, कोरोनाचा साथ आहे ना. अच्छा तुम्हाला माहित आहे का ज्या कोरोनाने आपल्या भारत देशाला अर्धपेक्षा जास्त आजारी केलं तो नेमका आला कुठून? नाही नाही. अरे मग ऐका की आज कोरोनाची कहाणी माझ्या तोंडी ऐका. आपल्या भारत देशाच्या पूर्वीकडे एक चीन नावाचं देश आहे आणि डिसेंबर 2019 मध्ये हा कोरोना सगळ्यात कोरोनाचा पहिला रुग्ण इथे सापडला आणि भारतात हा व्हायरस 24 जानेवारी 2020 रोजी सापडला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे का कोरोना व्हायरस एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीमध्ये खूप लवकर पसरतो. आता एक व्यक्ती जो कोरोना संक्रमित असेल आणि जेव्हा तो शिंकतो किंवा खोकलतो तेव्हा लहान शिंकवण्यामध्ये हजार कोरोना व्हायरस त्याच्या कपड्यांवर किंवा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या वस्तूंवर जाऊन चिपकते. आता त्याच्यानंतर एक निरोगी व्यक्ती किंवा एक हृष्टपुष्ट व्यक्ती ह्या कोरोना संक्रमित व्यक्तीच्या जवळ आला तेव्हा ह्या निरोगी व्यक्तीने त्याच्या जवळच्या आजूबाजूच्या वस्तूंवरती हात लावला तेव्हा नंतर जेव्हा हा निरोगी व्यक्ती त्याच्या चेहऱ्याला हात लावतो तेव्हा हाच कोरोना व्हायरस त्याच्या हातातून त्याच्या डोळ्यांमधून त्याच्या नाकामधून किंवा त्याच्या तोंडामधून त्याच्या शरीरात घुसतो आणि बिचाऱ्याला आजारी करतो. आपल्या प्रधानमंत्रींनी 22 मार्च 2020 ला पूर्ण राष्ट्र अंतर्गत लॉकडाऊन लावलं होतं. आता आपण सगळे कधी ना कधी तर रुग्णालयामध्ये आले असाल. आम्ही सगळे पोरं आणि आम्ही सगळे डॉक्टर्स जेवढे पण आहे तुमच्याशी एकच विनवणी करतो की जेव्हा पण तुम्ही रुग्णालयामध्ये येत आहात तेव्हा प्लीज गर्दी नका करू. जास्त कमीत कमी लोकांना माणसांना किंवा कमीत कमी नातेवाईकांना आणायचा प्रयत्न करा. मी सगळ्यांशी विनंती करतो की लवकरात लवकर कोरोनाची लस घ्या आणि कोरोना मुक्त व्हा. प्रसंग पहिला. एक मुलगी मुंबईवरून आली आहे. तिला सर्दी खोकला असे कोरोनाचे लक्षण दिसत आहेत पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि ती तिच्या नातेवाईकांना भेटायला जाते. ती खोकताना मास्क वापरत नाही आणि ती खोकताना तोंडावर हात लावते आणि ती तशाच हातांनी आजींचे आशीर्वाद घेते, लहान मुलांना चॉकलेट्स देते आणि त्या घरात एक जोडपं आहे त्या बरोबर महिलेला भेटते. तर तुम्ही बघू शकता तिच्या या निष्काळजीपणामुळे कोरोनाचा प्रसार आता त्या कुटुंबामध्ये पण होतो. प्रसंग दुसरा. या दृश्यात आपण बघणार आहोत की एक घोडक एक घरातले सगळे सदस्य लग्नाला गेलेले आणि लग्नाहून परत आल्यावर त्यांचे सगळे सदस्य आजारी होते. आता आई आणि वडील दोघ रोग सूचक होते आणि दोन लहान मुली रोग विरोधी होते पण आपली आजीबाई जास्तच आजारी होती. प्रसंग तिसरा. मुलगा आईला आणि परिवाराला घेऊन डॉक्टर कडे येत जाते. डॉक्टर आईची परिस्थिती बघून त्यांची आरटीपीसीआर ची टेस्ट करायला सांगते आणि बाकी परिवाराला पण कोरोनाची टेस्ट करायला सांगते. तपासणी केल्यानंतर कळते की आईला आणि बाकी सर्वांना कोरोनाची लागण झाली आहे. तपासणी केल्यानंतर कळते की सर्वांनाच कोरोनाची लागण झाली आहे आणि आईची परिस्थिती जास्त खराब आहे कारण की तिला शुगरचा पण त्रास आहे. या कारणामुळे आईला तिचे प्राण गमावे लागते आणि घरच्या बाकी सदस्यांना सर्वांना क्वारंटाईन व्हावं लागते. Thank you.
सुरक्षित अंतर पाळा कोरोना टाळा। नमस्कार माणसाला, राम राम कोरोनाला। टाळा खोकला सर्दी करू नका गर्दी। स्वच्छ हात स्वच्छ पाणी संपूर्ण कोरोनाची कहाणी। शिंकताना व खोकताना तोंडावर रुमाल ठेवा। घरात राहूया कोरोनाला टाळूया। स्वस्थ खा स्वच्छ राहा कोरोनाला दूर करताना पहा। हाताची घडी तोंडावर मास्क सगळे धन्यवाद।